हॅलो फ्रेंड्स, मी तनुजा तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या गार्डनमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत एक जेड प्लांटचं बोन्साय शेअर करणार आहे आणि मी छोटी छोटी जेड प्लांटची टोपियारी बनवलेली आहेत, ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आहे आपला सिंचनचा छोटा कंटेनर. बघा, इतक्याशा कंटेनरमध्ये मी छान असं हे जेड प्लांट लावलेलं आहे. मध्ये मी इथे मटका ठेवलेला आहे आणि चारी बाजूनी अशी ही झाडं लावलेली आहेत. हे छोट्याशा फूड कंटेनरमध्ये मी लावलेलं आहे जेड प्लांट. इथे मी मध्ये काठी लावलेली आहे आणि त्या काठीला मी अशी दोरी बांधून हे असं छोटंसं झाड बनवलेलं आहे. आता हा आहे आपला छोटीशी आपलं हे मातीचं भांडं. तर इथे मी मध्ये मटका ठेवलेला आहे आणि सगळ्या बाजूने ही झाडं लावलेली आहेत. हे आपण बॉल टाईप बनवू शकतो. इथे हा करा आहे, तर यातसुद्धा मी हे जेड प्लांट लावलेला आहे. तर हे जेड प्लांटची छोटी छोटी कटिंग्स तुम्ही अगदी छोट्या कंटेनरमध्ये लावू शकता. हे बघा, किती छोटा कंटेनर आहे हा माझा, पण ग्रोथ याची छान आहे. हा आपला रसगुल्लाचा डबा आहे, पण यात जेड प्लांटची कटिंग छान ग्रोथ झालेली आहे. म्हणजे किती मोठी मोठी पानं झालेली आहेत. हे बघा, असे तुम्ही छोट्या कंटेनरमध्ये लावून जेव्हा ही झाडं मोठी होतात तेव्हा तुम्ही याची बोन्साय बनवू शकता. हे बघा, भरपूर माझी ही फक्त एक बोटभर मी कटिंग आणलेलं आणि अशी भरपूर झाडं मी बनवलेली आहेत. हे फूड कंटेनर आणि मध्ये मी मटका ठेवलेला आहे. अगदी 2-2 पानंसुद्धा तुम्ही 2-2 पानाची कटिंगसुद्धा लावू शकता. आता आपण बोन्साय बनवूया. त्यासाठी इथे मी हे एक झाड घेतलेलं आहे. माझं हे जुनं झाड आहे. मला वाटतं एक 2-3 वर्षाचं असणार हे झाड. आता याच्या आपण ज्या खाली छोट्या छोट्या फांद्या झालेल्या आहेत त्या अशा कट करून घेऊया. म्हणजे एक अशी छान वर टोपियारीसारखी आपल्याला दिसेल. अशी मी सगळी बाजूच्या छोट्या फांद्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि इथे तुम्ही आता बँडिंग वायर वापरू शकता. मुळाला बँडिंग वायर घालून मग या फांदीना लावून पाहिजे तसं ही फांदी तुम्ही बँड करू शकता. इथे मी आता रीळ घेतलेला आहे आणि या दोरीने मी हे असं गोल बांधून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने आपण हे बांधून घेऊया आणि याला हलक्या अशा गाठी मारून घेऊया. हे असं मी केलेलं आहे. आणि याची वरची जी टीप असते ती आपण कट करून घ्यायला पाहिजे. म्हणजे तिथं आपल्याला डबल ग्रोथ आपल्या झाडाची होते. पिंचिंग याला करत राहायला पाहिजे. जसं आपण पिंचिंग करतो तशी ह्या झाडाची ग्रोथ अगदी छान होते. म्हणजे कुठे आपण पिंचिंग करतो तिथे डबल ब्रांचेस तयार होतात आणि झाडाची ग्रोथ छान होते. असं हे मी सिंपल बोन्साय आता बनवून दाखवलेलं आहे. तर प्रॉपर आपल्याला शेप द्यायचा असेल तर बँडिंग वायरचा यूज तुम्ही करू शकता. तीसुद्धा मी एका व्हिडिओमध्ये आता तुम्हाला मग दाखवणार आहे पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. ही बँडिंग वायर वापरून आपण बोन्साय कशी तयार करायची हे सुद्धा मी मध्ये तुम्हाला कधीतरी एक व्हिडिओ याचा बनवून तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे बघा, असं मी रीळ वापरून हे बोन्साय बनवलेलं आहे. अगदी मस्त दिसतात. आपल्याला पाहिजे तसा शेप आपण जेड प्लांटला देऊ शकतो. आहे ना मस्त. असे आपण वरवरचे जे आपल्याला बाहेर निघालेले आहेत तसे हे पानं आपण ही कट करू शकतो. हे बघा, आपलं तयार झालेलं आहे हे जेड प्लांटचं बोन्साय. मस्त आहे ना. तर इथे हे माझं अगदी सुरुवातीला लावलेलं झाड आहे आणि या झाडाचीच मी छोट्या छोट्या कटिंग्स आता लावून भरपूर झाडे बनवलेली आहेत. हे माझं सुरुवातीचं झाड, याला भरपूर वर्ष झाली. याची स्टेम बघा किती मोठी झालेली आहे आणि मी अजूनही हे
ह्या छोट्याशा कंटेनरमध्ये ठेवलेला आहे. त्यालासुद्धा मला छानसा शेप द्यायचा आहे. मी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. जे आता मी बोन्साय बनवणार आहे ते सगळे मी शेअर करणार आहे. इथे मी ही कट झालेली कुंडी घेतलेली आहे. हे बघा, आणि अशा कुंडीमध्ये आपण ही छोटी छोटी कटिंग्स अशी लावून डेकोरेट करू शकतो. हे बघा, आपलं आता बनवलेलं हे बोन्सायचं झाड. आणि ही कुंडीसुद्धा मी आता हे बोन्साय बनवल्याबरोबर मी कुंडी बनवलेली आहे. आहेत ना, छान दिसतात हे. आपल्याला कधी काय आपलं फंक्शन असलं, काही ओकेजन असलं तर आपण ही अशी झाडं डेकोरेटसाठी ठेवू शकतो. छान दिसतात ही झाडं. तर इथे मी आणखीन एक बनवलेलं आहे. हे आपला आईस्क्रीमचा टब आहे आणि वरचं आर्क मी हे माझी जुनी बालदी होती त्याचं मी हे वरचं हँडल घेतलेलं आहे आणि दोन्ही बाजूला झाडं लावून मी हे असं आर्क बनवलेलं आहे. हे अजून वरपर्यंत येऊन कंप्लीट व्हायचं आहे आर्क. आहे ना, मस्त आहे ना, छान दिसतात अशी ही झाडं. मला छान आवडतात ही झाडं. जेट प्लांटचे आपल्याला पाहिजे तसा आकार यांना देऊ शकतो आपण. आणि अगदी छोट्यातली छोटीसुद्धा कटिंग ही अगदी सहज येते. पाहिजे तसं आपल्याला याला शेप देता येतो बेंडिंग वायरच्या मदतीने. छान दिसतात हे. आहे ना मस्त. तर याला मला आता हे आपलं एक झाड आहे, याची अशी शेपूट करायची आहे आणि मोराचा शेप याला मला द्यायचा आहे. हे बघा, मस्त दिसतात ही. मोरसारखा दिसतो. हा छोटासा मटका आहे. आणि इथे मी एक हार्ट शेप बनवलेला आहे. अजून हा तयार व्हायचा आहे माझा हार्ट शेप. आपण जे आपल्याला बनवायचं असेल तसा शेप आपण ह्या जेट प्लांटच्या झाडांना देऊ शकतो. ही टोपियारी मी तुमच्यासोबत शेअर केली होती आधी. आता ही मस्त झालेली आहे. हे बघा, छान झालेली आहे आपली ही टोपियारी. असेच आपण ही मी अशी गॅलरीमध्ये छोटी छोटी झाडं लावलेली आहेत. ही कटिंग्स आहेत माझी. सगळी कटिंग्स मी अशी तयार करते आणि मग ह्याचं बोन्साय बनवते. हे बघा, रेलिंग्सवर आहे ना मस्त. अशा छोट्या छोट्या कंटेनरमध्ये मी अगदी छोट्यातली छोटी कटिंग्स मी लावलेली आहे. हे माझं एकदम मोठं झाड आहे जेट प्लांट. त्यालासुद्धा शेप द्यायचा आहे मला अजून. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आवडला असल्यास लाईक जरूर करा. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पटकन करा. आणि छान छान अशी झाडे लावा आणि आपला निसर्ग हिरवागार आणि छान ठेवा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भरपूर अशी झाडे लावा आणि आपला निसर्ग वाचवा. धन्यवाद.